त्याची आई त्याला जन्म देते, लहानाचं मोठं करते, पण त्यापेक्षा महत्वाचं पोरीचं आई बाप असतात. ते तिला जन्म देतात, लहानाचं मोठं करतात, मग तिची काळजी, तिचं मन आपण जपायला नको का? अगं येऊ का घरात? होऊया की 4 दिवस काय कायमच राहिलं तरी काय त्रास नाही. आणि या नाटकासाठी आपल्या गावात आलेली पाहुणी कलाकार केवढा जाधव तिचा सत्कार करण्यासाठी मी श्रीरंग पवार म्हणजेच नानांना विनंती करतो की नाना तुम्ही स्टेजवरती यायचे.